देवभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्तराखंडमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. या ठिकाणी एका व्यक्तीला आपल्या लहान भावाचं पार्थिव स्वतःच्या खांद्यावरून न्यावं लागलं. सोनू नावाच्या कामगारावर फुफ्फुसातल्या संसर्गावर उपचार सुरू होते, मात्र त्यात यश आलं नाही आणि सोनूचा मृत्यू झाला. या यातनांमधून सोनू सुटला, मात्र त्याचं पार्थिव धामपूरला आपल्या गावी घेऊन जाण्याची समस्या सोनूचा मोठा भाऊ फळ विक्रेता पंकजवर येऊन पडली. त्यानं मदतीसाठी जून वैद्यकीय महाविद्यालयाला रुग्णवाहिका मोफत पुरवण्याची विनंती केली, मात्र त्यासाठी गरीब पंकजकडे 5,000 रुपये मागण्यात आले. त्यानंतर आपत्कालीन सेवेकडे रुग्णवाहिकेसाठी त्यानं विनंती केली, मात्र तिथेही त्याला आम्ही रुग्णांना नेतो मृतांना नाही असं असंवेदनशील उत्तर देण्यात आलं. अखेर लहानपणी स्वतःच्याच खांद्यांवर खेळवलेल्या आपल्याच लहान भावाचा मृतदेह वाहून नेण्याचं दुर्भाग्य पंकजवर येऊन पडलं. श्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.